फ्रेंड्स, टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल, आज आपण एका दमदार रोगप्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या चहाची रेसिपी बघणार आहोत. आठवड्यातून 4दा असा चहा पिल्यामुळे आपल्याला बदलामुळे आपल्याला कधीच सर्दी होणार नाही आणि झाली असेल तरी ती कमी होईल. त्यासाठी डॉक्टरकडे जायची गरज भासणार नाही. आणि त्यातल्या त्यात चहासाठी लागणारं सगळं साहित्य आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असेल. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आणि स्पेशल गोष्ट म्हणजे हा चहा तुम्ही कधीही घेऊ शकता, कुठल्याही ऋतूमध्ये घेऊ शकता. थंडी किंवा पावसाळा असेल तर हा चहा तुम्ही गरमागरम घेऊ शकता. आणि जर उन्हाळा असेल किंवा गरमीचे दिवस चालू असतील आणि तुम्हाला काहीतरी थंड प्यावंसं वाटत असेल तर त्यात तुम्ही आईस क्यूब्स टाकूनही ॲज अ कोल्ड ड्रिंक म्हणूनही तुम्ही पिऊ शकता, म्हणजेच ॲज अ आईस टी म्हणूनही तुम्ही घेऊ शकता. चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. तर व्हिडिओमध्ये मी सगळ्या साहित्यांचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज 1 कप चहा आपण बनवणार आहोत. 1 कप चहासाठी आपल्याला किती प्रमाण लागणार आहे कुठल्या गोष्टीचं ते मी सांगितलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला जर 2 कप बनवायचं असेल तर त्याच्यात डबल माप घेऊन आपण बनवू शकतो. साधारणतः 1 कप चहा बनवण्यासाठी आपल्याला 1.5 कप पाणी इतकं वापरायचं आहे, म्हणजे अर्धा कप जास्त पाणी आपण घेणार आहोत, कारण आपल्याला याला थोडंसं उकळण्यासाठी पाणी लागेल. तर या चहासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे अद्रक, लसूण, तुळशीची पानं, हळद, गूळ, मिरे आणि लवंग. सगळ्यात आधी आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये अद्रक किंवा आलं आपण ज्याला म्हणतो ते आपल्याला ठेचून घालायचं आहे. अर्धा इंच अद्रक पुरेसं आहे. जर फ्रेश अद्रक अवेलेबल नसेल तर तुम्ही वाळलेले अद्रकची पावडर किंवा सुंठ आपण ज्याला म्हणतो सुंठ पावडरही तुम्ही घातली तरीही हरकत नाही. 1 चम्मच सुंठ पावडर तुम्ही घालू शकता. दुसरा इन्ग्रेडियंट आपण वापरणार आहोत अर्धा टीस्पून हळद. शक्यतो घरी वाटलेली हळद असेल तर उत्तम. जर शक्य असेल तर ओली हळद वापरा. ओल्या हळदीचा अर्धा इंच तुकडा वापरला तरी चालेल. दोन्हीपैकी कुठल्याही फॉर्ममध्ये हळद वापरू शकता. त्यानंतर नंबर 3 लसूण आपल्याला वापरायचं आहे. लसणाची फक्त आणि फक्त 1च पाकळी आपल्याला वापरायची आहे, जास्त लसूण नाही वापरायचा. यानंतरचा चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे तुळशीची पानं आपल्याला वापरायची. तुळशीची 5 ते 6 पानं आपण इथे वापरणार आहोत. 5-6 तुळशीच्या पानांचे तुकडे करून आपल्याला यामध्ये घालायचं, चहाच्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. जर अवेलेबल असेल तर कृष्ण तुळस वापरली तरी चालेल, नसेल तर साधी तुळशीची पानं वापरली तरीही चालेल. यानंतरचा महत्त्वाचा 5वा इन्ग्रेडियंट आपण घालणार आहोत तो गूळ आहे. गूळ खूप जास्त नाही घालायचं, गूळ फक्त चवीसाठी आहे. आपल्याला गुळाचा 1 खडा टाकायचा आहे फक्त. जर खडा नसेल, गूळ पावडर असेल तर 1 चम्मच गूळ पावडर सफिशियंट आहे. जर गूळ तुम्हाला खायचं नसेल तर मध वापरलं तरी चालेल. 1 चम्मच मध यात तुम्ही घालू शकता. मध 1 स्पून चहाच्या कपमध्ये घालायचं, उकळत्या पाण्यात नाही घालायचं. गुळाला साखरेनं रिप्लेस करू नका, ठीक आहे. जर कोरडा खोकला असेल किंवा ड्राय कफ असेल तर तुम्हाला यात 2 लवंग आणि 4-5 काळी मिरी घालायची आहेत. दोन्ही थोडंसं क्रश करून आपण घालणार आहोत, जेणेकरून याचा फ्लेवर व्यवस्थित उतरेल. 3 ते 4 मिनिट आपण याला उकळून घेणार आहोत. 1.5 कप पाण्याचं 1 कप पाणी होईपर्यंत आपण याला उकळून घेणार आहोत. ही झाली चहाची रेसिपी. आता हा चहा कधी घ्यायचा, किती घ्यायचा हेही मी सांगणार आहे. जर तुम्ही रोगप्रतिकारशक्ती वाढावी म्हणून हा चहा घेत असाल तर फक्त आठवड्यातनं 3दा घेतला तरीही चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस सर्दी खोकल्याची साथ चालू असेल किंवा आपल्या आजूबाजूच्या खूप साऱ्या लोकांना सर्दी खोकला झाला असेल, जेव्हा ऋतू बदलामुळे बऱ्याच जणांना सर्दी खोकला होतो, त्यावेळेस आपल्याला सर्दी खोकला होण्याची खूप जास्त शक्यता असते. म्हणून अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस 1 दिवस आडा काढा घ्यायचा. आणि जर तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तर सकाळी उठल्यानंतर एकदा आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा हा काढा घ्यायचा, ज्यामुळे तुमचा सर्दी खोकला लवकरात लवकर बरा होईल. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या दुसऱ्या आजारावर घरगुती उपाय हवे असतील किंवा काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वस्थ रहा.